साथ है, रवि चौहान जी आगे बढ़ो, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण, शिवसेनेचे नेते आदरणीय किरण भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार शेखर निकम साहेब, सगळ्यांचीच नावं घेत नाही, महायुतीचे फार मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार राणेसाहेब यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व या महायुतीचे पदाधिकारी बंधू आणि भगिनी. चव्हाण साहेबांनी आताच सांगितलं की थोडक्यात भाषण पूर्ण करायचं आहे, प्रास्ताविक करायचं आहे. चव्हाण साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त शिवसेनेच्या वतीनं शब्द देतो, कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू. आणि राणे साहेबांना मगाशी गडार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जे सांगितलं की 400 पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे, या 400 पार मध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्याने असतील देतो. सगळ्या भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळ्याच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेले आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्यासमोर मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत यांना केंद्रापासून इथे फॉर्म भरण्यासाठी विशेष करून पाठवलंय. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं शुभेच्छा द्यावी. आपके बार फिर एक बार मोदी सरकार, आपके बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार. याने आपल्याला नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचं की नाही? महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आता सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरचे आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे? माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे, आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी आपल्याला UCC लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे. आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतोय की समान नागरी कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे. आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही? दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर भारत माता की वंदे भारत माता की. आपकी बार फिर एक बार महायुतीचा. खूप खूप धन्यवाद. राणे साहेब आदरणीय नारायण राणे साहेबांना आज फॉर्म भरायला चालले. आदरणीय देवेंद्रजींना विदर्भामध्ये त्यांच्याच मतदारसंघामध्ये निवडणूक असल्यामुळे, विदर्भातली आजच निवडणूक असल्यामुळे त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्यात. मी शुभेच्छा त्यांना ऑन करायला सांगतो. एक मिनिट चालू करा. आनंदाची गोष्ट आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायणरावजी राणे हे निवडणूक अर्ज सादर करत आहेत. निवडणूक अर्ज सादर करण्याकरता मी स्वतः तिथे उपस्थित राहणार होतो. मात्र
आज नागपूरमध्ये मतदान आहे आणि त्यानंतर वर्धेला माननीय मोदी साहेबांची सभा आहे, त्यामुळे मला येता आलं नाही. पण निश्चितपणे येत्या प्रचाराच्या दरम्यान मी त्या ठिकाणी येईन आणि माझ्या राणे साहेबांना आणि सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा नारायण राणे साहेब आगे बढ़ो. मी दादांना विनंती करतो की त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं. अरे खणखणीत नाणे, खणखणीत नाणे. उदय सामंत, सन्माननीय रवी चव्हाण, सन्माननीय केसरकर, भाजप आणि आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि उन्हात तापत असलेल्या माझ्या बंधू भगिनींनो आणि तरुण मित्र, मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही. पाहतोय आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर चालवतात, पण इथपर्यंत आलात भर उन्हात 12-1च्या सुमाराला. हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी जरी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही. प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे. माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल. बांधवानो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या. 400 पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षभूत 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा या जिंकतात. कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करा. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार 400 पार. या 400 मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा. 2.5 लाख मतांनी निवडून येणार. अबकी बार 2.5 लाख पार, 2.5 लाख मतांनी निवडून येणार. अबकी बार 2.5 लाख पार. असू दे, तुमच्या तोंडात साखर पडो आणि 2.5च्या 5 झाले तरी मला हरकत नाही. पण तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण, आमचा उदय सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे. त्या ठिकाणी आले आणि आले तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपल्या राणेसाहेबांच्या उमेदवारी अर्जासाठी उत्स्फूर्तपणे खरं तर हा रोड शो हा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला, त्याबद्दल सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. फॉर्म भरण्यासाठी
फक्त 4 जणांना जाणं अपेक्षित आहे, त्यामुळे मोजकेच 4 जण आम्ही सगळीजण त्या ठिकाणी फॉर्म भरायला जातोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण इथे आलात, मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं दादांतर्फे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.